आज आपण पुन्हा लासूर स्टेशन येथे आपण पाहू शकतो की लासूर स्टेशन येथे आमदार प्रशांत बंब यांनी विकास कामासाठी मोठा निधी राज्य सरकारकडून भांडून आणला होता. तर आपण मागे बस स्थानकाची बातमी लावली होती 7.5 कोटीच्या निकृष्ट बांधकामाची. तर आज त्याचाच एक दुसरा नमुना आपण पाहतोय की लासूर स्टेशन येथे आमदार प्रशांत बंब यांच्या प्रयत्नाने जलजीवनसाठी मोठा निधी आणलेला आहे त्यांनी. परंतु या ठिकाणी बाजारतळामध्ये जे पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे ते आपण पाहू शकतो एकदम निकृष्ट दर्जात चालू आहे. या ठिकाणी अक्षरशः 3 कडे पूर्ण झाले होते. ते 3 कडे पूर्ण झाल्यानंतर हा जो काढा आपण पाहतोय हा निकृष्ट सिमेंट वापरला म्हणून तोडण्याचं काम चालू आहे सध्या. हे बघा ह्याच वापरलंय त्यांनी. त्यामुळे हे जो तिसरा कडा होता हा पाडाचं काम निकृष्ट काम झालं म्हणून पाडाचं काम चालू आहे. तर मग आमदार प्रशांत बंब लासूर स्टेशनसाठी एवढा मोठा निधी भांडून आणतात विकासासाठी. तर मग एवढा निधी आमदार प्रशांत बंब भांडून आणतात तर या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम बंद होऊन उत्कृष्ट आणि दर्जेदार कधी होणार स्टेशन येथील नागरिकात चर्चेला जात आहे. त्यामुळे आता तरी लासूर स्टेशनना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा खूप दिवसापासून होता. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमदार प्रशांत बंब यांनीच मिटवलेला आहे. मात्र मिटवल्यानंतर या ठिकाणी गावची लोकसंख्या वाढीव लोकसंख्या पाहता या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी 2 टाके आहेत पुन्हा. तर गावची लोकसंख्या वाढती लोकसंख्या पाहून या ठिकाणी आमदार प्रशांत यांनी प्रयत्न करून परत दुसरी एक टाकी मंजूर करून आणली जलजीवनच्या माध्यमातून. परंतु या ठिकाणी जे निकृष्ट काम चालू आहे हे निकृष्ट काम बंद करून चांगल्या दर्जेदार काम करण्याची मागणी नागरिकातून होत आहे. मी गुलाबाग, छत्रपती संभाजीनगर. काफी कंपनी सर आपको बताइए काफी कंपनी सर
एक लिफ्ट हो गया था, एक लिफ्ट तोड़ना पड़ा सीमेंट की वजह से। सीमेंट की वजह से कितना काम हो गया था पूरा ऐसा? पूरा काम कितना हो गया था? इतना हो गया था, तो फिर उतना गिरा है क्या सब? इतना ही गिरा है पूरा राउंड चारों बॉल इतना। कितने गोने वापरे होंगे उसमें? 60 60 गोने। 60 गोली गया 60 गोने वापरे तो अभी गिरा दिए, वापिस इसके ऊपर दूसरा सीमेंट लाएंगे फिर दूसरा लगा। वो, फिर अभी वापस से दूसरा काम करेंगे। दूसरा